आज आपण बनवणार आहे पुदिनाची चटणी। नमस्कार, मी सुजाता आणि सुजाता सावंत रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आता आपले हे सगळं काही जरा जाडसर म्हणजे बारीक वाटायचं आहे, पण पातळ नाही करायचं आहे, जरा किंचितच पातळ करायचं आहे। मग मी हे वाटून घेते। तुम्ही बघू शकतात की मी ही चटणी वाटून घेतलेली आहे आणि ही जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम मध्ये आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब निश्चित करा। धन्यवाद।